हेलो फ्रेंड्स, लेट अस रीड योर थर्ड लेसन, गो किस द वर्ल्ड बाय सुब्रतो बागची। सुब्रतो बागची इज वन ऑफ इंडियाज प्रोमिनेंट बिजनेसमैन एंड ऑथर हु राइट्स इंस्पिरेशनल बुक्स ऑन बिजनेस। In this lesson, he is talking to the students of IIM Bangalore. This is actually a speech that he gave to the students of Indian Institute of Management, Bangalore. And in this lesson, he talks about his formative years. Formative years means आपल्या जडणघडणीच्या वर्षांबद्दल, आपली जडणघडण कशी झाली, आपण कसे घडलो, आपल्या लहानपणाबद्दल, तारुण्याबद्दल सुब्रतो बागची याच्यामध्ये बोलत आहेत। बागची टेल्स हाउ हिज फादर अँड हिज मदर मोल्डेड अँड शेप्ड his personality and taught him values, moral values, principles, and shaped him to live a life of dignity. आपल्या आई वडिलांनी आपल्यावर कसे संस्कार केले आणि आपल्याला कसं घडवलं आणि आयुष्यात महत्त्वाचं काय आहे याच्याबद्दल सुब्रतो बागची बोलत आहेत। सो लेट अस रीड द लेसन, लेट अस नो मोर अबाउट द लेसन, लेट अस नो मोर अबाउट द ऑथर फर्स्ट अँड देन अबाउट द लेसन। सुब्रतो बागची स्टार्टेड हिज करियर एज अ गव्हर्नमेंट क्लर्क, as a junior clerk in a government office, and then he was selected for a training with the DCM group in 1977, and he entered into the world of business, he entered into the world of private companies. Then from DCM he shifted to Wipro and he entered into IT industry, computer industry, and he took up a job with Wipro and served with Wipro for many years. He is an Indian entrepreneur and business leader, entrepreneur, udyogpati, and business leader, a leading businessman and a leading business author. In 1999, he left Wipro and founded an Indian IT company called Mindtree. He was a co-founder of Mindtree, jointly founded Mindtree, an Indian IT company in 1999. As I told you, he is a business author and he has written many books regarding business strategies and business values. If you search Google or if you search Amazon or Flipkart, online bookstores like Amazon and Flipkart, you will find many books by Sugrato Bagchi on sale. You can purchase them from there. The name of his father was Makhan Gopal Bagchi and the name of his mother was Lavanya Prova Bagchi. Sugrato Bagchi was born on 31st of May 1957 in Odisha. His father was a government servant with the Odisha government. He was a district employment officer in the Koraput district of Odisha. In this lesson, as I told you, this lesson is actually a speech delivered
in front of the students of Indian Institute of Management, Bangalore, where Subrata Bagchi talks about his formative years, the years in which his future was shaped. He talks about the influence of his father and his mother on his life. He also tells us how they taught important moral values to Subrata Bagchi and his brother, and how they inculcated these values. आई वडिलांनी शिकवलेली नैतिक मूल्य आपण कशी आत्मसात केली, आई वडिलांनी आपल्याला कशी नैतिक मूल्य शिकवली आणि आपण ती आत्मसात कशी केली याच्याबद्दल सुब्रतो बागची याच्यामध्ये आपल्याला सांगताय. द व्हॅल्यूज दॅट हिज फादर अँड हिज मदर टॉट टू बागची अँड हिज ब्रदर बाय देअर ओन एक्झाम्पल वर डिसिप्लिन, मॉडेस्टी, ब्रॉड माइंडेडनेस, ऑल्ट्रुइझम, डिसिप्लिन, शिस्त, मॉडेस्टी, विनम्रता, ब्रॉड माइंडेडनेस, मनाचा मोठेपणा, ऑल्ट्रुइझम. ऑल्ट्रुइझम मीन्स परोपकार, इतरांवर, इतरांबद्दल, इतरांविषयी, इतरांवर उपकार करण्याची, परोपकार करण्याची वृत्ती, या सगळ्या गोष्टी स्वतः आचरणात आणून आपल्या उदाहरणाद्वारे आपल्या मुलांच्या मनावर सुब्रतो बागची आणि त्यांच्या सुब्रतो बागचींच्या आई वडिलांनी ठसवल्या. कारण आपण स्वतः कुठलंही मूल्य आचरणात आणलं तर त्याचा इतरांवर प्रभाव पडतो. त्यांचे आई वडील हे सगळी मूल्य स्वतः आचरणात आणत होते आणि त्या आपल्या स्वतःच्या उदाहरणातून आपल्या मुलांना शिकवत होते. टॉट बाय एक्झाम्पल. Subrata Bagchi's father was a government servant. He was a district employment officer posted in the Koraput district of Odisha. At that time, India was under British rule, and Subrata Bagchi's father was a supporter of British Raj. He thought that Indian people were not mature enough to rule themselves, so British Raj is a blessing. Subrata Bagchi's वडिलांना असं वाटत होतं की इंग्रजांचं राज्य चांगलं आहे, अजून भारतीय लोक स्वतःवर राज्य करण्यास योग्य झालेले नाहीत. त्यावेळेला इंग्रजांचं राज्य होतं भारतावर. बागचीज फादर वॉज अ मॅन ऑफ प्रिन्सिपल्स, अतिशय तत्वनिष्ठ माणूस होते. ही टॉट एथिक्स टू हिज चिल्ड्रन, बट बिफोर टीचिंग देम ही प्रॅक्टिस्ड एथिक्स देमसेल्फ. ही वॉज अ मॅन ऑफ एथिक्स, ही वॉज अ मॅन ऑफ प्रिन्सिपल्स. एथिक्स म्हणजे नीतिमत्ता, नैतिक मूल्य आणि तत्व आपल्या मुलांना त्यांनी शिकवले, पण अगोदर स्वतः आचरणात आणले. वन ऑफ द एक्झाम्पल्स दॅट सुब्रतो बागची गिव्ज अस अर्ली इन दिस लेसन इज अबाउट हिज फादर्स फ्रुगॅलिटी अँड हिज फादर्स प्रिन्सिपल्ड नेचर. आपल्या वडिलांची काटकसरीची वृत्ती आणि आपल्या वडिलांचं उच्च नैतिक आचरण यांच्याबद्दल सुब्रतो बागची आपल्याला दोन उदाहरणं देतात. त्यातलं एक उदाहरण म्हणजे त्यांचे वडील डिस्ट्रिक्ट एम्प्लॉयमेंट ऑफिसर होते अँड हिज फादर वॉज गिवन ए जीप फॉर ट्रॅव्हल बाय द गव्हर्नमेंट. हिज फादर हॅड गॉट अ गव्हर्नमेंट व्हीकल, ए जीप, बट ही डीड नेव्हर युज्ड दॅट जीप फॉर personal purposes, for his, he never made a personal use of the government vehicle. He never used that jeep to give a ride to his children or to send his children to school or to go to the market or any such personal work. आपल्या व्यक्तिगत कामासाठी सरकारी वाहन त्यांनी कधीही वापरलं नाही. सरकारकडून जीप मिळाली होती, पण सरकारी दौरा करायचा असेल तरच ते ती जीप वापरत होते. स्वतःच्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी, आपल्या बायकोला मार्केटमध्ये शॉपिंग करायला नेण्यासाठी जीप कधीही वापरली नाही त्यांनी. हिज द नेम ऑफ हिज ड्रायव्हर वॉज राजू अँड सुब्रतो बागचीज फादर मिस्टर बागची टॉट हिज चिल्ड्रेन टू ॲड्रेस द ड्रायव्हर नॉट ॲज ड्रायव्हर बट ॲज अंकल, राजू अंकल.
आपल्या मुलांना त्यांनी शिकवलं की ड्रायव्हर जरी आपला नोकर असला तरी त्याला ए ड्रायव्हर अशी म्हणून हाक नाही मारायची, त्याला राजू अंकल असं त्याच्या रिस्पेक्टफुली त्याला हाक मारायची. बागची टेल्स अस दॅट व्हाईल हिज स्कूल फ्रेंड्स यूज टू ॲड्रेस देअर ड्रायव्हर्स ॲज माय ड्रायव्हर, दे यूज टू ॲड्रेस देअर फादर्स ड्रायव्हर ॲज राजू अंकल. सुब्रत बागची सांगतात, आमच्या शाळेतले बाकी मुलं आपापल्या ड्रायव्हरला माझा ड्रायव्हर अशा प्रकारे त्याचा उल्लेख करत होते, पण आम्ही आमच्या ड्रायव्हरचा उल्लेख राजू अंकल असं करत होतो. हे सगळं अगदी लहानपणापासून बागचीच्या वडिलांनी त्यांना शिकवलं. सुब्रतो बागचीज मदर वॉज इक्वली प्रिन्सिपल. शी वॉज फ्रॉम ईस्ट बेंगॉल, पूर्व बंगाल म्हणजे आता जो बांगलादेश आहे त्या भागातून सुब्रतो बागचीची आई तिथली होती राहणारी. अँड शी वॉज रेज्ड बाय ए रेफ्युजी विडो, रेफ्युजी शरणार्थी, पूर्व बंगालमधली एक शरणार्थी विधवा स्त्री सुब्रतो बागचीच्या तिने सुब्रतो बागचीच्या आईचं लहानपणापासून लालन पालन केलं होतं. बागचीज मदर वॉज मॅट्रिक्युलेट ॲट द टाइम ऑफ मॅरेज, शी वॉज अ मॅट्रिक्युलेट ऑफ प्री इंडिपेंडन्स इरा, स्वातंत्र्यापूर्वी मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेतलेली म्हणजे त्या काळच्या मानाने सुशिक्षित चांगल्या प्रकारची सुशिक्षित स्त्री होती सुब्रत बागचींची आई. शी वॉज इन्वॉल्ड इन फ्रीडम स्ट्रगल ऑल्सो फॉर सम टाइम ॲज अ यंग गर्ल, शी वॉज इन्वॉल्ड इन फ्रीडम स्ट्रगल ऑल्सो. वन्स वेन सुभाषचंद्र बोस केम टू हर टाउन शी गार्लँडेड सुभाषचंद्र बोस. सुब्रत बागचीची आई लहान असताना त्यांच्या शहरात एकदा सुभाषचंद्र बोस आले होते आणि तिने त्यांना हारही घातला होता. ती भारतीय स्वातंत्र्य लढ्यात काही काळ सामीलही झाली होती. बागचीचे वडील ब्रिटिश राजचे सपोर्टर होते आणि बागचीची आई ही राष्ट्रवादी विचारांची होती, स्वातंत्र्य लढ्याची समर्थक आणि त्यात भाग घेणारी होती. सुब्रतो बागचीज फादर हॅड अ ट्रान्सफरेबल जॉब, ही यूज टू हॅव मेनी ट्रान्सफर्स, ही यूज टू बी पोस्टेड ॲट डिफरंट प्लेसेस इन ओडिशा अँड वेअर एव्हर ही यूज टू बी पोस्टेड बागचीज मदर यूज टू क्रिएट ए फेन्सिंग टू द गव्हर्नमेंट क्वार्टर, ए फेन्सिंग ऑफ फ्लावरी बुशेस. जिथे कुठे सुब्रतो बागचीच्या वडिलांची ट्रान्सफर व्हायची आणि त्यांना सरकारी क्वार्टर मिळायचं, सुब्रतो बागचीची आई तिथे छान बाग बनवायची, बगीचा बनव लावायची फुलांचा आणि त्या घराला फुलांच्या झाडांचं फुलांच्या रोपांचं कुंपण करायची, फेन्सिंग करायची. शेजारी लोक म्हणायचे सुद्धा की तुमची ट्रान्सफर तुम्ही काही इथे नेहमी करता राहणार नाही, उद्याला तुमची ट्रान्सफर होईल, मग कशाला एवढी मेहनत करून इथे फुलबाग लावतात. ॲट ऑन दॅट स्टेटमेंट बागचीज मदर यूज टू रिॲक्ट बाय सेईंग दॅट व्हॉट एव्हर आय गेट आय मस्ट लीव इट मोर ब्युटिफुल दॅन वॉट आय हॅड इनहेरिटेड. टू इनहेरिट म्हणजे वारशाने मिळवणे, मला वारशाने जे मिळालं ते सोडून जाताना मी त्याला जसं ते मला मिळालं होतं त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या प्रकारे सजवून मग गेलं पाहिजे. जे मला मिळालं ते अधिक चांगलं करून मग त्याला मी दुसऱ्याकडे दिलं पाहिजे. हे क्वार्टर आम्ही उद्याला सोडून जाऊ पण जो इथे राहायला येईल नंतर त्याला किती प्रसन्न वाटेल ती बाग पाहून, त्याच्यात कामी येईल ते. म्हणून आपल्याला जे मिळालं ते आपण दुसऱ्याला देताना अधिक चांगलं करून द्यावं. दिस वॉज द संस्कार दॅट बागचीज मदर टॉट हिम. हिज फादर अँड हिज मदर वर टीचिंग हिम थिंग्स लाईक दीज बाय देअर ओन एक्झाम्पल्स. अशा प्रकारचे संस्कार बागचीचे आई वडील त्यांच्यावर करत होते, ते स्वतः जगत होते तसं आणि आपल्या मुलांवर त्या प्रकारचे संस्कार कळत न कळत करत होते. सुब्रतो बागची यूज टू रीड न्यूजपेपर टू हिज मदर. दे यूज टू हॅव द न्यूजपेपर कॉल्ड स्टेट्समन. अजूनही स्टेट्समन नावाचा न्यूजपेपर बंगाल आणि ओरिसा बिहार या भागात येतो, त्या काळीही येत होता. बट सुब्रतो बागची व्हेन हिज फादर वॉज पोस्टेड इन ओरिसाज भुवनेश्वर
Bhubaneswar is now Odisha's capital, but at that time it was a small town, and the addition of the statesman that used to come one day late. The newspaper used to come one day late, and the edition of the statesman was called Mufassil edition, म्हणजे ग्रामीण आवृत्ती. त्या स्टेट्समन नावाचा जो न्यूजपेपर यायचा, भुवनेश्वर हे त्या काळी छोटस शहर होतं, त्यामुळे तिथे छोट्या शहरांमध्ये सर्क्युलेट होणारी जी आवृत्ती असते पेपरची, मोठ्या शहरांसाठी वेगळी महानगर आवृत्ती असते आणि छोट्या शहरांसाठी वेगळी आवृत्ती असते. तर छोट्या शहरांसाठी जी आवृत्ती असते तिला त्या काळी ते मुफसिल एडिशन म्हणायचे, म्हणजे मुफसिल आवृत्ती. आणि ती आवृत्ती तिथे यायची, ती सुद्धा एक दिवस उशिरा यायची आणि आपल्या आईला सुब्रत बागची पेपर वाचून दाखवायचे. त्यावेळेला लालबहादूर शास्त्री भारताचे पंतप्रधान होते. 1965 ची गोष्ट, भारत पाकिस्तान युद्ध सुरू होतं आणि सुब्रत बागची लहान होते, आपल्या आईला न्यूज पेपर वाचून दाखवायचे, त्यात भारत पाकिस्तान युद्धाच्या बातम्या वाचून दाखवायचे आणि अशी कल्पना करायचे की जर पाकिस्तानने बॉम्ब हल्ला केला भुवनेश्वरवर तर आपण काय करू शकतो. आपण इथल्या पाण्याच्या, भुवनेश्वरच्या पाण्याच्या टाकीला गार्ड केलं पाहिजे तिथे बॉम्ब पडू नये म्हणून, अशा प्रकारचं स्वप्नरंजन ते करायचे. पण तसं काही झालं नाही, अर्थात तसं काही होण्याची शक्यताही नव्हती. पण काही ना काही करून आपण भारत पाकिस्तान युद्धात कॉन्ट्रीब्यूट करू शकतो का असं त्यांना वाटायचं. आणि आपल्या आईला ते कामात मदत करायचे, न्यूजपेपर वाचून दाखवायचे. आणि या पाण्याच्या टाकीमध्ये भुवनेश्वरच्या पाकिस्तानचे गुप्तचर येऊन विष मिसळून देतील, त्यामुळे आपण तिथे पहारा केला पाहिजे असं त्यांना वाटायचं आणि तिथे ते जाऊन बसून राहायचे. पण तसं काही घडण्याची शक्यताही नव्हती, ती त्यांची कल्पना होती, तसं काही घडलंही नाही. हळूहळू सुब्रत बागची मोठे झाले, त्यांच्या आई वडिलांना म्हातारपण आलं, वडील आईची दृष्टी ही मोतिया बिंदूमुळे कमी होत गेली आणि मोतिया बिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना दृष्टी मिळाली. पण एका डोळ्याचं मोतिया बिंदूचं ऑपरेशन फेल झाल्यामुळे, त्या काळी मोतिया बिंदूचं ऑपरेशन फार मोठं असायचं, ते फेल झाल्यामुळे त्यांची दृष्टी गेली. बट शी डिड नॉट कंप्लेन, शी वॉज ॲज एन्थुझियास्टिक अँड ॲज फुल ऑफ लाईफ ॲज एव्हर. जीवनाप्रती त्यांचा रस, त्यांची रुची, दृष्टी गेली तरी सुब्रत बागजीच्या आईची ती कमी झाली नाही. ग्रॅज्युअली सुब्रत बागची वॉज सिलेक्टेड फर्स्ट ॲज अ गव्हर्नमेंट क्लर्क, देन इन 1977 ही वॉज सिलेक्टेड ॲज अ मॅनेजमेंट ट्रेनी फॉर DCM ग्रुप, अँड इन 1981 ही एंटर्ड इन टू द IT industry. He joined Wipro in 1992 when he was posted in America. His father suffered from a burn injury. त्याचे वडील हे अपघाताने भाजले आणि त्यांना दिल्लीमध्ये हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. तिथे सिरियस असताना सुद्धा सुब्रत बागचीचे वडील तिथल्या नर्सेसची आणि हॉस्पिटल स्टाफची चौकशी करायचे आणि त्यांना विचारायचे की तुम्ही, तुमची ड्युटी संपली का, तुम्ही जेवले का, तुम्ही घरी गेल का नाही जात, तुमची वेळ झाली असेल घरी जायची. स्वतःच्या त्रासाबद्दल विचार न करता इतरांच्या बद्दल ते विचार करायचे. अँड दिस वॉज ऑल्सो अनदर संस्कार दॅट सुब्रत बागची फादर गेव टू हिज सन्स, टू बागची अँड हिज ब्रदर. When Subrata Bagchi was a child, he and his brother used to ask their father why they did not have a radio at home. त्या काळी रेडिओ ही फार मोठी चैनीची वस्तू होती, टीव्ही नव्हते. आपल्याकडे रेडिओ आपण का घेत नाही असं ते म्हणायचे. त्यावेळेला सुब्रत बागचीचे वडील म्हणायचे की माझ्याकडे, मला रेडिओची गरज नाही, कारण माझी मुलं हेच माझ्यासाठी रेडिओ सारखे आहेत, मनोरंजनाचं साधन आहे. आणि आपण मटेरियल कम्फर्ट्स म्हणजे भौतिक सुख मिळवणे आणि भौतिक सुखाच्या वस्तू जमा करणे याला सफलता म्हणत नाहीत, याला सक्सेस म्हणत नाहीत. सक्सेस इज नॉट अबाउट बिल्डिंग मटेरियल कम्फर्ट्स, बट सक्सेस इज समथिंग बिगर
and something richer than just material comforts. So we should try to lead a life of integrity, life of values, than just trying to live a materially rich life. भौतिक दृष्ट्या सुखी जीवन जगण्यापेक्षा नैतिक दृष्ट्या उच्च दर्जाचं जीवन आपण जगायला पाहिजे असं त्याचे वडील म्हणत असत. His father died of a burn injury in 1992 and his mother died of paralysis in 2002. But both his father and mother left a legacy of rich values for him and his brothers. त्यांच्या आणि त्यांच्या भावांसाठी नैतिक मूल्यांचा फार मोठा ठेवा आई वडील ठेवून गेले. त्यांची आई जेव्हा पॅरालिसिसने 2002 मध्ये आजारी होती ते आपल्या आईला पाहायला आले आणि आईच्या कपाळाचं त्यांनी चुंबन घेतलं तेव्हा आई म्हणाली, वाय आर यू किसिंग मी, गो किस द वर्ल्ड. माझ्यावर का प्रेम करतोयस, जा जगावर प्रेम कर, सगळ्या जगावर प्रेम कर, नुसतं आपल्या आई वडिलांवर प्रेम नको करू तर जगाला सुद्धा प्रेम दे. अशा प्रकारचे संस्कार आई वडिलांनी त्यांच्यावर केले. अँड सुब्रतो बागची सेज दॅट माय फादर अँड माय मदर अँड देअर संस्कार्स shaped me and my future. His father and his mother were ideal couple and ideal parents. Bagchi says that they were ideal couple. They complemented each other very well. Bagchi's mother supported his father and she also cared for the same values that his father cared for. आपल्या पतीची जी नैतिक मूल्य होती तीच नैतिक मूल्य सुब्रत बागचींच्या आईने सुद्धा आचरणात आणली. आपल्या पतीला नेहमी साथ दिली आणि त्यांच्या विरुद्ध नाही न जाता एकमेकांना पूरक म्हणून ते राहिले. जरी त्यांचे जगातल्या राजकारणाबद्दल किंवा सामाजिक इश्यूजबद्दल वेगवेगळी मतं होती तरी घरात मात्र त्यांची पूर्ण एक वाक्यता होती आणि देवर आयडियल पेरेंट्स ऑल्सो. चांगल्या प्रकारचे आई वडील ते होते. आपल्या मुलांना चांगलं शिक्षण आणि चांगले संस्कार त्यांनी दिले. They left a legacy of high, legacy म्हणजे वारसा. They left a legacy of high moral value for their children. And at the very essence of Subrata Bagchi's speech, Subrata Bagchi'च्या या सगळ्या भाषणाचा या लेसनचा पूर्ण सारांश जर एका वाक्यात सांगायचा झाला तर तो अशा प्रकारे सांगता येईल की success is all about looking beyond self-interest. स्वार्थाच्या सफलता म्हणजे काय तर स्वार्थाच्या पलीकडे पाहणे, आपल्या हिताच्या पलीकडे जाऊन पाहायचं अँड लिव्हिंग ए लाईफ ऑफ इंटेग्रिटी. इंटेग्रिटी उच्च दर्जाची विश्वसनीयता. डिग्निटी, डिग्निटी म्हणजे एक काय म्हणूया आपण त्याला, रिस्पेक्ट, सेल्फ रिस्पेक्ट, याला डिग्निटी म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. ग्रेस, ग्रेस म्हणजे एक शोभिवंत वृत्ती. ग्रेस म्हणजे एक चांगल्या प्रकारचं उच्च दर्जाचं जीवन, ग्रेसफुल जीवन आपण ज्याला म्हणतो. ग्रेसफुल मीन्स इम्प्रेसिव्ह, ग्रेस मीन्स इम्प्रेशन, अँड सर्व्हिस म्हणजे सेवा. उच्च नैतिक चारित्र्य, भारदस्तपणा, इम्प्रेसिव्ह पर्सनॅलिटी आणि सेवा, या सगळ्यांनी परिपूर्ण असं जीवन आपण जगायला पाहिजे. अँड वी शुड ट्राय टू लर्न बियॉन्ड सेल्फ इंटरेस्ट. स्वतःच्या हिताच्या पलीकडे जाऊन इतरांच्या हिताचाही विचार करायला पाहिजे. दिस इज द मॉरल ऑफ द स्पीच ऑफ सुब्रतो बागची अँड दिस इज व्हॉट हिज पेरेंट्स टॉट हिम अँड देअरफोर ही हॅज पास्ड ऑन द सेम मेसेज दॅट हिज पेरेंट्स टॉट हिम. He has passed the same message to all of us. So here we come to the end of this lesson. I recommend very highly that you should read the lesson very carefully after listening to this lecture. And all the difficult words are given at the end of this lesson. The meaning of some of the difficult words I have already told you in this lecture. I have already explained. And just listening to the lecture is not enough. Please read the lesson carefully after listening to the lecture
and also go through the glossary of important words or difficult words given at the end of the lesson. Thank you so much.